चेन्नई सुपर किंगने दिलेलं आहे 208 रनाचं वाद मुंबई इंडियन्सला. तर बघूया, संजू सॅमसनची सेंचुरी झाली, त्या बात आहे, नॉट आऊट गेलाय. तर मुंबई इंडियन्सची बघू आता बॅटिंग किती काय कसे काय होते. शुभ सकाळ मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे तुमचं. एक दिवस आराम झालेला आपला ब्लॉगमध्ये. तर आज आपण बघूया, आज थोडा आराम, तब्येत थोडीशी डाऊन त्याच्यामुळे आज घरी आहे. आणि इकडे पिल्लू आमचा बघा खेळतो, इथंच झोपलेला रात्री. तर तो बदला काढतोय, मी 3-4 दिवस नव्हतो तर पुढं झोपून परत कुठं जाईन मी बसून म्हणून. तर आपले लग्नाचे ब्लॉग वगैरे सर्व आपले अप टू डेट पडलेले आहेत, हळदीचे वगैरे मस्तपैकी जाऊन बघा. आणि तिकडे स्विमिंग पूलला पण गेलो, ते पण बघा. आणि ते काय थोडे आम्ही जे लग्नामध्ये बोललो आहे ते थोडं ते कॅमेरामॅनचं होतं की त्याला व्हिडिओमध्ये टाकायचे होते. अक्षयबद्दल, यारीबद्दल, फ्रेंड्सबद्दल कसं काय वगैरे असं जस्ट व्हिडिओमध्ये टाकण्यासाठी. तर ते आम्ही जस्ट मित्रामध्ये वगैरे मजा मस्ती, खूप मजा आली. असं काहीतरी वेगळं अनुभवायला भेटलं. आणि झाले तुम्ही बघा ब्लॉग, तर मजा येईल तुम्हाला पण. हळदीचा पण बघा, सर्व ब्लॉग बघून टाका. आणि चरण गेलाय गावाला परत त्याच्या. तर चला बघू आपण आजच्या दिवसात आपलं काय आहे. आणि इकडे चालले मस्ती, गाड्या बघा कशा काढल्यात बेडवर. बरोबर, आमच्याकडे ट्रेन पण आहे बघा, ट्रेन पण आहे आमच्याकडे ना पिलू. इंजिन इकडे, एक इंजिन आमचं तुटलंय, बाकी काय नाही. तर चला बघा. तर ते डब्बे ना, ते बघायला पाहिजे. ट्रॅक ना, ती रेल्वेची पटरी. तर बघा आजच्या दिवसात काय घडतंय, काय नवीन युनिक. यस यस यस, या पटरी या. हाय बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज, वेलकम टू चॅनल. बोल ना. मग आपण आणूया नवीन ट्रेन, आणूया. बोल वेलकम टू चॅनल. बोल ना भाई, बोल. ब्लॉग बघता की नाही विचार. बघता की नाही, सर्वांनी बघा. समजलं. मारे माहिती का काय करायला होते मग? तू काढलायस ना, मी काढलाय. तू काढला इकडे तू काढलाय का मी काढलाय? तू आलाय इकडे पसारा कोणी काढलाय? इकडे पिल्लू, इकडे लवकर. ए पिल्लू, तुला उचलायला होते मामी. इकडे या. इकडे लवकर. मित्रांनो, शिव गेलाय फायनली घरी आणि संध्याकाळी आराम करून थोडी तब्येत डाऊन आहे. तर आता बघतोय MI आणि CSKची मॅच, जी IPL मधली फुल तुफानी मॅच. भरपूर जण बघतच असतील. तर बघूया कोण जिंकतंय कोण काय. आणि शिव गेलाय बऱ्याच टायमाने घरी. आणि आपल्या गावी जोरदार पाऊस आणि गारा पडतात, खतरनाक पडतोय पाऊस आणि गारा. तर बघू आता मॅच बघू थोडी. आणि काय, आणि आज जेवणाला बघू काय विशेष, तर काय उपवासच आहे. तर MIची बॉलिंग आहे भाई, MIची बॉलिंग. MIची, मुंबई इंडियन्सची बॉलिंग आलेली आहे. तर बघू किती स्कोर होतोय. अपडेट देऊ आज मॅचचे अपडेट देऊ, IPL मॅच. तर गावानं आल्यानंतर हा पहिला आपल्या इकडचा ब्लॉग असेल डेली ब्लॉगमध्ये. तर बघूच कसं काय मॅचचं होतं आहे. आणि मम्मी गेली आमची मठामध्ये. तर बघूया, बघत राहा ब्लॉग. मित्रांनो, चेन्नई सुपर किंगने दिलेलं आहे 208 रनाचं वाद मुंबई इंडियन्सला. तर बघूया, संजू सॅमसनची सेंचुरी झाली, त्या बात आहे, नॉट आऊट गेलाय. तर मुंबई इंडियन्सची बघू आता बॅटिंग किती काय कसे काय होते. तर 208 रन चेस करतात की नाही, हा खरा मुकाबला आहे. तर कळेलच आपल्याला थोड्या वेळात, थोड्याच टायमाने. तर बघूया मॅच, तुम्ही पण बघा, मी पण बघतो, ठीक आहे. तर बघू मॅच, बघू आता मॅच बघू. आज काय खास नाही एवढं, काय नाही. आज रितेश पण जाईल गावी, मग शूट काय बघू आपण कसं शूट करायचं कसं काय. ओके, तर भेटूया नंतरच. मित्रांनो, मुंबईची मॅच
हे पाय पडलं रे बॉटल. मॅच फायनली हरले मुंबई. एकदम पकाव खेळले, काहीच बोलला. एकदम पकाव मॅच खेळलेले आहेत, एकदम पकाव. मला जरा पण आवडली नाही मॅच. एका पाठोपाठ एक विकेट त्यांनी एवढा स्कोअर केला आणि हे लोक मारू शकत नाही, काय बोलायचं. तर त्यांनी कसे मेन बॉलर काढले आणि आपला कॅप्टन दुसरीवर घेतो. तर चला जाऊ दे, आजचा ब्लॉग करू येईन. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक शेअर सबस्क्राईब करा. काय नाही आजच्या ब्लॉगमध्ये, असंच टाईमपास. आपण भेटू उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.